फाटल्या महिन्यात सेईत पडपी पावसाक लागून अनमोड घाटातल्या रस्त्याक वेरो वचून कांय भाग कोसळिल्लो। या प्रकारा उपरांत दक्षिण गोंय जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश जारी करीत बशी आणि गरजेच्यो सेवा दिवपी गाडयो सोडल्यो जाल्यार हेर सगळ्या गाडयांच्या वाहतुकीचेर सरसकट बंदी घाल्ली। ह्या घडणुकेक आतां 1.5 म्हयनो जावन गेलो, तरी लेगीत अजून मेरेन हेर वाहनांच्या वाहतुकीक बंदीच आसा। हाका लागून वाहन चालकांक कारवार वा चोरला घाटांतल्यान वचचें पडटा। हो प्रवास सुमार 100 ते 150 किलोमीटर पयस पडटा। ताका लागून अनमोड घाटांतल्यान एकेरी वाहतूक सुरू करपाची मागणी वाहन चालक करपाक लागल्यात। ऑल गोवा लॉरी ओनर्स असोसिएशनाच्या वतीन आम्ही आज व्हिडिओ काढता। सो आम्ही असा नॅशनल हायवे 748 जंक्शन जे एरिया ज्या जागेर लँडस्लायड जाल्ली आणि साऊथ गोवा कलेक्टरान 5/7/2025 ह्या दिसाक एक ऑर्डर काढलेली की हेवी कमर्शियल व्हेकल्स ज्यो आसा पळय न्ही त्यो ह्या रस्त्याच्यान बॅन करपाच्यो म्हणून। सो आणि ती ऑर्डर कंटिन्यू टील 2/9/2025 मेरेन आसा। सो हे टेम्पररी नोटिफिकेशन आसा एक्चुअली, बट कितें जाला आमी आयज हो व्हिडिओ काडपाचें कारण कितें आसा की जे डायव्हर्शन आमकां दिल्लें आसा हेवी कमर्शियल व्हेकल्सांक जे डायव्हर्शन दिल्लें आसा फ्रॉम येल्लापूर कारवार रोड जे आसा ते आमकां परवडना जाला। आमचो धंदो जो आसा तो लॉसान वचपाक लागलेलो आसा आणि मुळानूच पयलीं रेटी कमी आशिल्ल्या कारणान हे काम आमकां तशें परवडना। ताका लागून ऑलरेडी जो आमचो लॉसान बिझनेस आशिल्लो तो आतां चड लॉसान गेला ड्यू टू रेस्ट्रिक्शन ह्या रस्त्यार घातलेल्या कारणान। सो तेन्ना आमी सरकारा कडेन मागता की बेगीतल्या बेगीन रस्त्याचें काम चालू करून आमचे जे गाडयांचो मुवमेंट आसा हेवी कमर्शियल व्हेकल तो मुवमेंट जो आसा तो बेगीतल्या बेगीन ह्या रस्त्याच्यान चालू करचो। या ठिकाणी रस्ता कोसळलेला होता। आज या ठिकाणी साधारण 1.5 महिना उलटला आहे। रस्ता तिकडे कोसळून 1.5 महिना उलटला आहे आणि एक साइडने आता इकडे मार्ग थोडाफार केलेला आहे, त्यांनी रॉड घालून 10 mm चे रॉड घालून साधारण केलेलं आहे आणि जो उर्वरित काम आहे ते ना भरपूरच कालावधी लागणार, साधारणतः 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागणार। कारण हे जे आहे ते साधारण 40 फूट खालती आहे, तिकडनं एवढं बांधकाम करायला पाहिजे, त्याच्यासाठी रक्कम बी तेवढी लागणार आणि कालावधी तेवढा लागणार। तर अजूनही त्यांची फाईल जी आहे या ज्या कामाचे जे मेन काम आहे त्या कामाची फाईल अजूनही पेंडिंग मध्ये, परंतु याचा त्रास इकडे या ठिकाणी स्थानिक म्हणजे दोन्ही साईडच्या बॉर्डरवर असणाऱ्या वाहनधारकांना मोठा त्रास व्हायला, कारण त्यांना एवढ्यासाठी वळण घालून जाऊन 100 किलोमीटरचा फेरा मारून गोव्यामध्ये किंवा गोव्यातून कर्नाटकात यायला लागतं। जर सरकारने जर ह्याच्यावर तोडगा काढण्यासाठी जर मार्ग सुरू करायचा झाला तर दोन्ही साईडला होमगार्ड ठेवून दोन्ही साईडनी एक लाईननी सोडलं तर होऊ शकते। वाटल्यास त्या वाहनांकडून त्यांनी एक 50 किंवा 100 रुपयाचा टोल घेतला तरी वाहनदार देऊ शकतो, कारण एवढा लांबनं जाण्यापेक्षा इकडनं एक होमगार्ड ठेवून जाऊ शकते। त्याला लागून माझी सरकारकडे विनंती आहे की याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून या ठिकाणी एक साईड सोडण्याची मागणी इकडे वाहनधारकांनी केली आहे।